कशा पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपली तयारी चालू आहे काय सांगाल? नाही, कोल्हापूर जिल्ह्याचा, सांगली जिल्ह्याचा, सातारा जिल्ह्याचा विचार जर केला तर या ठिकाणी एनडीएचे सर्वच जागा निवडून आलेले आहेत. आणि म्हणून आज जर पाहिलं सोलापूरमध्ये देखील एनडीएची जागा निवडून आलेली आहे, पुण्यामध्ये देखील एनडीएची जागा निवडून आलेली आहे. आणि म्हणून आज जर पाहिलं तर साताऱ्याचा जर एकमेव अपवाद सोडला तर आज सगळ्या सीटवर आमची तयारी चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. खऱ्या अर्थानं गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी जे काही करून दाखवलेलं आहे, मग ते विविध माध्यमातून 370 कलम हटवणे असेल, त्याचबरोबर राम मंदिरची स्थापना असेल, वाराणसीचा विकास असेल, प्रयागराजचा विकास असेल, विविध तीर्थक्षेत्रांचा विकास असेल, आणि जे काही गेल्या काही वर्षातल्या अडचणी असेल त्या सोडवण्याचा विषय असेल, प्रगतीचा मार्ग असेल, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आज देशातील जनता ही निश्चितपणे तेच परत सत्य. अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है. दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी आर्थो प्लस. अशा पद्धतीच्या भूमिकेतून आहे. आणि म्हणून गेल्या काही दिवसांमध्ये राज्यामधले देखील सत्ता जर आपण पाहिली तर एकनाथजी शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी या राज्यातील जनतेला विविध माध्यमातून मोठा न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्याचे दोन्ही खासदार हे शिवसेनेचे आहेत. शिवसेनेच्या या दोन्ही खासदारांनी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणलेला आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी, उद्योग व्यवसायासाठी, युवकांसाठी, महिलांसाठी वेगवेगळ्या योजना देखील या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि त्यामुळं कुठलंही क्षेत्र असं राहिलेलं नाही की त्या क्षेत्रामध्ये आमची कामगिरी चांगली झालेली नाही आहे. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्व उमेदवार हे एनडीएचे निवडून आलेले आपल्याला दिसतील. अर्थात प्रत्येकाची आशा अपेक्षा असणं साहजिक आहे. प्रत्येकाला वाटत असतं की आम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळावी. पण मी सर्वांनाच आवाहन करतो, एनडीएच्या घटकातील सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना मी आवाहन करतो की एनडीएच्या माध्यमातून नरेंद्रभाई मोदी हे परत एकदा पंतप्रधान होणे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून मागणी असावी, पण ती मागणी इतपत असावी की कुठला डिस्टर्बन्स निर्माण होऊ नये. आणि त्यामुळे मागणी करत असताना आपणच आपल्या पायावर दगड तर मारून घेत नाही ना, आपल्याला स्वतःलाच नुकसान तर काय होत नाही ना, या भूमिकेतून आपण मागणी केली पाहिजे. निश्चितपणे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह असतील, आमचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रभाई फडणवीस असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला योग्यच उमेदवार मिळतील. आणि ते उमेदवार मिळाल्यानंतर एनडीएचे सर्व उमेदवार आम्ही या ठिकाणी विजय करून दाखवू. काही वेळा संजय मल्लिकांना विशेषतः उमेदवारी देऊ नये अशा पद्धतीचा एक विरोध आहे, तो स्पष्ट वाटण्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की एनडीएच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून किंवा एनडीएच्या माध्यमातून निवडून येणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींनी देखील लक्षात ठेवलं पाहिजे की आपण निवडून आल्यानंतर आपल्यासाठी काम करणाऱ्या सर्वांनी, सर्वांसाठी आपण काम करणं गरजेचं आहे, एकसंघ राहून काम करणं गरजेचं आहे. अन्यथा निवडणुकीच्या दरम्यान मग अशा प्रकारच्या अडचणी निर्माण होऊ शकतात. पण निश्चितपणे मला खात्री आहे की एनडीएतील सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आमच्या सर्वांचं एक दिलाने एकमत झालेलं आहे. आणि त्यामुळं जो कोणी एनडीएचे उमेदवार असेल त्यासाठी निश्चितपणे आमचा विजयाचा आम्ही मार्ग सुकर करणार आहोत. राजू शेट्टी यांनी भाजपच्या महत्वाच्या नेत्यांची भेट घेतलेली आहे आणि तुम्ही मला बाहेरून पाठिंबा द्या, निवडून आलो की मी तुमचाच, अशा पद्धतीचा एक शब्द त्यांनी दिल्याचं बोलत. यामध्ये काय तथ्य वाटतं तुम्हाला, किती आभार? नाही, राजकारणामध्ये विविध माध्यमातून या सगळ्या खेळी कराव्या लागतात. निश्चितपणे जर त्यांनी आजच जाहीर केलं की आम्ही एनडीएचा उमेदवार होऊ शकतो आणि जर ते वरिष्ठ एनडीएच्या नेत्यांना पटत असेल तर अशा प्रकारचा निर्णय होतोय का नाही मला माहीत नाही. पण शिवसेनेचे खासदार आता स्टँडिंग आहेत आणि त्यामुळे एनडीएची जबाबदारी आहे त्यांना परत निवडून आणण्याची.
आणि त्यामुळे मला खात्री आहे की शिवसेनेच्या खासदारांना तिकीट मिळेल आणि त्यानंतर एनडीएच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवडून आणू. शाहू महाराज देखील तिकडून उमेदवारांचे मालकास कसं पाहताय तुम्ही या सगळ्या लढतीकडे? कारण शाहू महाराज देखील त्यांची टीम घेऊन सगळे रणांगणात उतरलेले पाहायला मिळते. निश्चितपणे शाहू महाराजांच्या बाबतीत आपल्या प्रत्येकाला आदर असला पाहिजे. शाहू महाराजांनी समतेचे धडे संपूर्ण आपल्या जिल्ह्यातून देशाला दिलेले आहेत आणि त्यामुळे शाहू महाराजांच्या बाबतीत आपल्याला आदर आहेच. आणि शाहू महाराज हे देशातील नागरिकच आहेत आणि त्यामुळं या देशातील ग्रामपंचायतीसह राष्ट्रपतीपदापर्यंत म्हणजे लोकसभेच्या उमेदवारीपर्यंत निवडणूक लढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्या अधिकारातून ते निवडणूक लढवतायत. आता अर्थात निवडणूक लढवताना सर्व ताकदीनिशी सर्वजण उतरत असतात, त्या पद्धतीने ते उतरले असतील. पण आज या ठिकाणी जर पाहिलं तर देशामध्ये एनडीएची लाट आहे आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये निश्चितपणे या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार निवडून एनडीएचा उमेदवार निवडून याची मला खात्री आहे.